Good morning all. Today's topic for the engineering mechanics is resolution of forces. आज आपल्याला शिकायचं आहे की एक फोर्स रिझॉल्व कसा करायचा. रिझोल्यूशन मीन्स व्हॉट? फोर्स रिझॉल्व करताना आपल्याला त्याला एका सिंगल इन्क्लाइंड फोर्सला दोन कोऑर्डिनेटमध्ये रिझॉल्व करावं लागते. त्याला एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. आता रिझोल्यूशनचा बेसिक पाय आहे, दॅट इज कॉल्ड ॲज कोऑर्डिनेट सिस्टीम. बेसिक पाय आहे, दॅट इज कॉल्ड ॲज कोऑर्डिनेट. ॲज ऑल ऑफ यू नो, दिस इज एक्स ॲक्सिस, ही आहे आपली वाय ॲक्सिस. ओके, एक्स डायरेक्शन ऑन फॉरवर्ड पाथ consider as positive, y direction upward direction will be considered as positive, x direction backward path will be considered as negative, y direction downward path will be considered as negative. So in quadrant system, this quadrant will be called as quadrant number 1, this will be called as quadrant number 2, this will be called as quadrant number 3, and this will be called as quadrant number 4. तर आपण प्रत्येक फोर्स जेव्हा रिझॉल्व करतो, रिझॉल्व करताना फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू आयडेंटिफाय द क्वाड्रंट्स, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड अँड फोर्थ. ओके, सो पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागते, क्वाड्रंट सिस्टीम आपल्याला जाणून घ्यायची आहे. इन दॅट केस, इन फर्स्ट क्वाड्रंट एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज ऑल्सो पॉझिटिव्ह. इन सेकंड क्वाड्रंट एक्स इज निगेटिव्ह, वाय इज पॉझिटिव्ह. इन थर्ड क्वाड्रंट बोथ एक्स अँड वाय कोऑर्डिनेट्स आर निगेटिव्ह. इन फोर्थ क्वाड्रंट x is positive and y is negative. So while moving towards the resolution, let us consider first quadrant. Let us consider it is the first quadrant. There will be some inclined force called as force P. It makes an angle of theta with x axis. So this will be called as x axis. This will be called as y axis. आता हा जेव्हा inclined force आहे, inclined force आहे, थीटा बनवत आहे, x axis सोबत बनवत आहे. या P फोर्सला आपल्याला रिझॉल्व करताना काय करावं लागेल? सो जेव्हाही आपण एखादा फोर्स रिझॉल्व करतो, सो आपल्याला स्वतःला दोन क्वेश्चन विचारायचे. दोन क्वेश्चन्स कोणते? सो फर्स्ट क्वेश्चन जो आहे की वी हॅव टू आयडेंटिफाय द क्वाड्रंट, वी हॅव टू आयडेंटिफाय द क्वाड्रंट ऑफ फोर्स. अँड सेकंड वन, इंक्लिनेशन विथ ॲक्सिस. तो पहिला क्वेश्चन काय झाला, दिलेला फोर्स हा कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे त्याचा जेव्हा आन्सर आपल्याला मिळेल, सो त्या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक त्या क्वाड्रंटच्या हिशोबाने वन इज एक लाईन ही वाय ॲक्सिसला पॅरलल, दुसरी लाईन ही एक्स ॲक्सिसला पॅरलल. इज इट क्लिअर? क्वाड्रंटचा आन्सर आला की आपण आपल्याला डायरेक्शन माउंट करून घ्यायची फोर्सची. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे. सेकंड क्वेश्चन कोणता आहे, तो दिलेला इन्क्लाइंड फोर्स हा कोणत्या ॲक्सिस सोबत अँगल बनवत आहे. दिलेला इन्क्लाइंड फोर्स हा कोणत्या ॲक्सिस सोबत अँगल बनवत आहे. इन दॅट केस, ज्या ॲक्सिस सोबत तो अँगल बनवत असेल तर त्याला त्या कोऑर्डिनेटला, त्या ॲक्सिसला, जे ॲक्सिसला पॅरलल लाईन आपण केलेली आहे, इन दॅट केस तुम्हाला तिथं लिहायचं आहे कॉस ऑफ थिटा, आणि अपोजिट साईडला जर सिस्टीम आहे त्याला म्हणू आपण साइन थिटा. प्रायर टू कॉस थिटा आपल्याला काय माउंट करायचं आहे, मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स. प्रायर टू कॉस थिटा आपल्याला मॅग्निट्यूड काय माउंट करायचं आहे, मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स. सो दिस इज द रिझोल्यूशन ऑफ फोर्स P. दिस इज द रिझोल्यूशन ऑफ फोर्स P. बट नाउ इन सेकंड केस, when this inclination of this P is inclined at an angle of theta with y axis, at an angle of theta with y axis, in that case आन्सर काय, पहिला तर आलं क्वाड्रंट आपल्याला मिळाला, आपण डायरेक्शन माउंट केली. सेकंड क्वेश्चनचा आन्सर काय, थीटा जो इन्क्लाइंड फोर्स आहे कोणत्या ऍक्सिस सोबत अँगल बनवत आहे. आता सेकंड केस मध्ये तो बनवत आहे वाय ऍक्सिस. तो वाय ऍक्सिस वर काय येईल, कॉस ऑफ थिटा, आणि एक्स ॲक्सिस कोऑर्डिनेटवर काय येईल, साइन ऑफ थिटा. याच्या अगोदर आपण मार्क करणार आहे मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स. याच्या अगोदर काय मार्क करणार आहे आपण, मॅग्निट्यूड ऑफ. नाव दिस इज द सिम्पल रिझोल्युशन टेक्निक्स. इन दॅट केस, आता जेव्हा आपण रिझॉल्व करणार आहे आणि क्वाड्रंट आयडेंटिफाय करणार आहे, तो व्हाईल क्वाड्रंट आयडेंटिफाय जो फोर्स दिलेला आहे, आपल्याला लक्ष कुठे द्यायचं आहे, डायरेक्शन ऑफ द फोर्स. डायरेक्शन ऑफ द फोर्स. इन सम केसेस देअर विल बी क्वाड्रंट फर्स्ट, and this is the P force, okay, but the direction of P force is in downward direction. So in that case, we are not in condition to tell that the P force lie in a first quadrant, because direction of this force is moving towards the third quadrant. If this is x axis, y axis, then arrow काय म्हणतोय, हा फोर्स कुठे चाललाय, थर्ड क्वाड्रंटला. तर याची पोझिशन काय येईल, थर्ड क्वाड्रंट. इज इट क्लिअर? तर फोर्स जेव्हाही रिझॉल्व करणार आहे, फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू आयडेंटिफाय द क्वाड्रंट्स, अँड सेकंड थिंग वी हॅव टू आयडेंटिफाय द अँगल विथ ॲक्सिस. जोही अँगल देत असेल तो जोही फोर्स असेल तो कोणत्या ॲक्सिस सोबत अँगल बनवत आहे. इज इट क्लिअर?
This is called as resolution of the force. And then there will be some equilibrium conditions. In that case, there will be first term is summation of fx and second term is called as summation of fy. Now what is meant by summation of fx, what is meant by summation of fy? तर याच्यात केस काय, this symbol denotes summation, this symbol denotes summation. तर summation म्हणजे काय, addition, summation म्हणजे काय, addition. तर addition कोणाची, f stands for forces, f stands for forces. तो forces कोणते, the force which are lie on a x axis or in align with the x axis. is it clear? तो summation of f means addition of forces which are aligned with the x axis, which are aligned with the x axis. Then what is meant by summation of fy? Summation means addition, addition कोणाची, forces ची. कोणत्या forces ची, तर forces जे y axis ला align आहे, जे forces y axis ला align आहे. आता summation of fx आणि summation of, पण वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये काय, काही पुस्तकात म्हटलं आहे समेशन ऑफ एफएक्स, काही पुस्तकात म्हटलं आहे समेशन ऑफ एफ वाय, बरोबर. हे दोन पॅरामीटर्स आहे. तर पण डोनेशन नोटेशन हे वेगवेगळे आहे. समेशन ऑफ एफएक्सलाच आपण म्हणू शकतो समेशन ऑफ एच, एच स्टँड्स फॉर हॉरिझॉन्टल. समेशन ऑफ एच लाच म्हणू शकतो समेशन ऑफ एक्स, एक्स स्टँड्स फॉर ॲक्सिस. Similarly, for summation of Fy, you may be a summation of V, V stands for vertical forces, or you may call as summation of Y, Y stands for Y axis, Y stands for Y axis. So this is called as summation of Fx and summation of. Till now, there are two equilibrium conditions, that is summation of Fx and summation of Fy. There will be some third condition also, there is summation of moment, but it will be learned afterwards. If is there any query during in the resolutions of the forces, please send me the message or comments on the video. Thank you.